कर्नाटकनं म्हादईची कळसा उपनदी उद्ध्वस्त केल्यामुळं म्हादईवर परिणाम दिसून येतोय. भविष्यात हलतरा धरणासाठीही हालचाली सुरू झाल्या तर वाळवंटी नदीवरही परिणाम होणार आहे. शिवाय वझरा आणि सकला धबधबाही बंद होण्याची शक्यता आहे, कारण चोरलातल्या हलतरा नदीवरच इथले धबधबे अवलंबून आहेत. घाटावरून येणारं पाणी वळवल्यामुळं भागातील जलस्रोत कमी होणार, तसंच जनजीवनावरही याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. म्हादईची उपनदी हलतरावर कर्नाटकने धरण किंवा बंधारा बांधल्यास या परिसरातून येणाऱ्या पाण्यावर परिणाम होणार आहे. पाणी कमी झालं तर वझरा आणि सकला धबधबा भविष्यात गायब होणार आहेत, कारण हलतरातून येणारं पाणी विर्डी परिसरात येतं. कट्टिका नाल्यात ते जमा होतं, त्यानंतर पुढे इतर नाले त्याला मिळतात आणि त्यानंतर पुढे हे पाणी वाळवंटी नदीत येतं. हीच वाळवंटी नदी केरी, घोटेली, साखळी असा प्रवास करीत अमोणा परिसरात म्हादई मांडवीला मिळते. या सगळ्या परिसरावर हलतरावर धरण बांधल्यास परिणाम होणार आहे. रमणीय असा वझरा आणि सकला धबधबा तसंच तिथला सदाबहार निसर्ग यावर संक्रांत येणार आणि त्याचबरोबर जैविक संपत्तीवरही निश्चित याचा परिणाम होणार, असं तज्ज्ञांनी मत व्यक्त केलंय. महाराष्ट्रातल्या विर्डीचे ग्रामस्थ कर्नाटकच्या हालचाली संदर्भात सध्या जागरूक झाले असून त्यांनीही याला विरोध दर्शवलाय. परंतु अद्याप या भागातील अनेकांना हलतरावर धरण बांधल्यास उद्भवणाऱ्या परिस्थितीची कल्पना नाहीये. या ग्रामस्थांत सुद्धा जागृती निर्माण करण्याची आवश्यकता आहे. गोवा आणि महाराष्ट्राच्या या परिसरातल्या गावांमध्ये अनेक जी गावं आहेत ती जलस्रोतावर अवलंबून आहेत. पाणीच कमी झालं तर शेती आणि बागायतीबरोबरच जैवविविधतेवरही संकट येणार आहे. त्या दृष्टीनं ग्रामस्थांनी विरोध करणं गरजेचं आहे. विर्डीपासून शिरोली, केरी, घोटेली, तळेखोल, पर्ये या परिसरातील पाणी कमी होणार आहे. गोडे पाणी कमी झाले तर निश्चितपणे खारे पाणी आतपर्यंत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे गोड्या पाण्यातील मासेमारीवरही परिणाम होणार, असं तज्ज्ञांचं मत आहे. याआधी कट्टिका नदीवर महाराष्ट्र सरकारनं धरण बांधलं होतं. सरकारनं हे धरण अर्धवट बांधलं होतं आणि हे धरण सुद्धा गोव्यासाठी धोकादायक आहे. पर्यावरण अभ्यासक राजेंद्र केरकर आणि इतरांच्या विरोधामुळं हे धरण पूर्ण होऊ शकलं नाही. अनेक परवाने न घेताच महाराष्ट्र सरकारनं काम सुरू केलं होतं. हे काम बंद पाडल्यामुळं काही प्रमाणात गोव्याला दिलासा मिळालाय, परंतु भविष्यात हे धरण गोव्यासाठी घातक ठरणार आहे. तेव्हा विर्डी धरण गोव्यासाठी नकोच आहे. हलतराचं पाणी कमी झाल्यास तिथला पाणीसाठा सुद्धा कमी होणार आहे. इथला जलस्रोत जिवंत ठेवण्यासाठी गोवा महाराष्ट्र सीमेवरच्या लोकांसाठी शासनानं आपली बाजू मांडली पाहिजे. कर्नाटकच्या मनमानी कारभाराला आळा घातला पाहिजे, असंही तज्ज्ञांचं मत आहे. साखळी आणि पडोशे या दोन्ही वॉटर ट्रीटमेंट प्लांटवर देखील हलतरा धरणाचा मोठा दुष्परिणाम होऊन सत्तरी, डिचोली आणि बारदेश तालुक्यातल्या जनतेला पाण्याचा सामना करावा लागणार आहे. विर्डी धरण प्रकल्प बंद झाल्यामुळे थोडा दिलासा मिळाला असला तरी हलतराचं पाणी बंद झाल्यास तीनही तालुक्यांच्या जलपुरवठ्यावर मोठा परिणाम होणार आहे. सध्याच काही ठिकाणी नळ कोरडे पडतायत, टँकरचा वापर करावा लागतोय. त्याच ठिकाणी भविष्यात पाणी पोचणं सुद्धा कठीण होणार आहे.